श्रद्धा सबस्क्राइब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि DIY लाईफस्टाईल, फॅशन, पॅरेंटिंगच्या व्हिडिओजना फॉलो करा. हाय फ्रेंड्स, वेलकम टू श्रद्धा शेअरिंग हॅपीनेस. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाण्यावरील रांगोळी कशी काढायची. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एखादं खोलगट भांडं किंवा एखादं बाउल. आता या बाउलमध्ये मी पूर्ण पाणी भरून घेतलेलं आहे. त्याच्यात मी 3 ते 4 चमचे मीठ ॲड करणार आहे. त्यानंतर थोडेसे आपण हे कलरफुल स्टोन किंवा हल्ली मार्बल सुद्धा मार्केटमध्ये मिळतात, ते वापरले तरी चालेल. याच्यामुळे पाण्याला एक जडपणा येतो आणि रांगोळी पाण्यावर तरंगायला मदत होते. यानंतर आपण सगळ्यात पहिला लेअर जो करणार आहोत तो टाल्कम पावडरचा करणार आहोत. कुठलीही टाल्कम पावडर तुम्ही वापरली तरी चालेल. आता एक लेअर टाल्कम पावडरचा करून झाल्यानंतर आपण रांगोळी काढायला सुरुवात करणार आहोत. शक्यतो डार्क कलरचा वापर करा. काळ्या रंगाचा किंवा अगदी गडद निळ्या रंगाचा केला तरी चालेल. पहिल्यांदाच ही रांगोळी काढणार असाल तर एखादं सहज सोपं डिझाईन सिलेक्ट करा. व्हिडिओतलं जे डिझाईन आहे ते सुद्धा तुम्ही काढू शकता. आणि नेहमीपेक्षा आपण एक थिक लेअर इथे रांगोळीचा वापरणार आहोत. थोडी जाडसर अशी बॉर्डर आपण रांगोळीची इथे काढणार आहोत. पाण्यावरील रांगोळी करताना एक ॲडवाईस तुम्हाला मी देईन. तुम्ही ही रांगोळी जर घरात काढणार असाल किंवा घराच्या बाहेर अंगणात ठेवणार असाल तर तिथेच बसून ती रांगोळी काढा. कारण रांगोळी झाल्यानंतर जर तुम्ही बाउल उचलायला गेलात किंवा हलवायला गेलात तर कदाचित ती रांगोळी हलू शकते. हे तुम्हाला मी माझ्या एक्सपिरियन्सवरनं सांगते. तुम्ही जर पहिल्यांदा ही रांगोळी काढणार असाल तर जिथे ही रांगोळी ठेवणार आहात तिथेच बसून ही रांगोळी काढा. सुरुवातीला आपण पाण्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आणि कलरफुल स्टोन वापरले आहेत आणि टाल्कम पावडरचा वापर केलेला आहे. ह्याच्यामुळे काय होतं, पाण्यावरील रांगोळी छानपैकी तरंगते सुद्धा आणि जास्त काळ टिकून राहते. ही रांगोळी मी सकाळी काढली होती आणि संध्याकाळपर्यंत ती जशीच्या तशी होती. मी ही गोष्ट स्वतः ट्राय करून बघितलेली आहे म्हणून मी तुम्हाला ती सांगत आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही सुद्धा पाण्यावरील रांगोळी काढताना या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. पूर्ण आउटलाईन काढून झाल्यानंतर याच्यात आता मी रंग भरायला सुरुवात करणार आहे. रंग भरताना सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्यायची की इथे आपल्याला डबल लेअर रंगाचा भरावा लागेल. त्यामुळे सर्वप्रथम मी पूर्ण रांगोळीमध्ये रंग भरून घेणार आहे आणि मग फायनल टच देताना मी जिथे जिथे रंग आवश्यक आहे तिथे तिथे तो पुन्हा भरणार आहे. आता संपूर्ण रांगोळीत रंग भरून झालेले आहेत. आता जिथे फिनिशिंग टचची गरज आहे तिथे मी थोडंसं पुन्हा रंग भरणार आहे. मधल्या भागात हिरवा रंग थोडा मला कमी वाटतोय तर तिथे मी त्याला एकदा डबल लेअरिंग व्यवस्थित करून घेणार आहे आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपली ही पाण्यावरील रांगोळी तयार झालेली आहे. खूपच इनोव्हेटिव्ह आहे ही रांगोळी आणि काढायला सुद्धा खूपच सोपी आहे. तर तुम्ही सुद्धा या दिवाळीत नक्की ही रांगोळी ट्राय करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच ह्याला लाईक करा, सगळ्यांसोबत शेअर करा आणि श्रद्धा शेअरला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.